वर मारू नको काय असं करतं ना. नाही नाही अंगठ्यावर मारू नको शिर मार. चल. मी इज्जतीन मध्ये घेतलेलो शिरच घेतले त्यानं हा. बाबा माझ्या नाही नाही आवाज येतो. नारळ नारळ रुको जरा सबर करो मेळाला आहे मला हातून फोडूचे मौत को छू के टक से वापस आ सकता माझ्या डोक्यावर मारू नको. मार मार तू मार फुटलोच सामान नाही तर नाको देऊ नारळ. माझो आहे अबो अरे अबो दाखव. अबो तू नारळ दाखव. गेलो गेलो आहे. फुटलो नारळ तू माका शिकवतलं. गेलो रे. आले आले आले. पाडव कर नाहीतसला नाही की त्या गेले का ना ऐका का त्या शेळा शिळ. किशी काढ. गेलो किशी काढ. मी द्यायला नाही तुझ्या दमाना. किशी काढ. गेला तो. किशी काढ. सगळी किशी काढ. गेला. नाही तुझ्या दमाना मी लढवतोय. माझ्यात नारळ. फुटात अगं 100 नारळ फुटले माझे तरी काय नाही. हलकी पण किशी काढ. सगळे आता रडता म्हणजे रडता रडायला लागलो. हे बघिया हे बघिया. झाड होती रे कवचा बघ.